नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपली सखी यूट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे। आज मी तुम्हाला पुदिना चटणी दाखवणार आहे। त्यासाठी आपण हे साहित्य घेतलेले आहे। एक जुडी पुदिना स्वच्छ करून धुवून वगैरे घेतलेला आहे, निवडून साफ करून। थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, थोडी 10-1 पानं कढीपत्त्याची घेतलेली आहे, 7-8 मिरच्या घेतल्यात। तुम्हाला जसं तिखट हवं त्याप्रमाणे तुम्ही मिरची घ्या। ही एकदम तिखट मिरची आहे। काही मिरच्या मोठ्या ज्या मिरच्या असतात त्या जास्त तिखट नसतात, त्या आपण वापरल्या तरी चालतील। या साधारण 7-8 लसणीच्या पाकळ्या आहेत। थोडासा 1 इंच आलं घेतले कापून आणि वरून लिंबू पिळण्यासाठी घेतलेले। आपण याची आता चटणी बनवूया। त्यासाठी मिक्सर घेते मी। आता आपण मिक्सर लावूया। मिक्सर मध्ये मी सगळे पदार्थ घालते। मिक्सरचं भांडं माझं लहान आहे म्हणून मी थोडं थोडं घालते। तुमचं भांडं मोठं असेल तर तुम्ही सगळं एकदम टाकू शकता। सगळं मी मिक्सरला लावते, थोडंसं पाणी घालते त्याच्यात फिरण्यासाठी। मिक्सरला चांगलं वारूया। आता आपण याच्यामध्ये चवीसाठी थोडीशी किंचित अशी थोडीशी साखर घालूया। थोडंसं जिरं घालायचंय, फक्त बघा मी केवढंसं जिरं घेतले, जास्त घालायचं नाही, थोडं जिरं घालायचंय। आणि आपल्या चवीप्रमाणे आपण त्याच्यात मीठ घालूया, अर्धा चमचा मीठ आहे। आणि लिंबाचे 2-3 थेंब। आता हे सगळं टाकून झालेलं आहे। आता आपण एकदा फिरून घेऊया। ही झाली आपली पुदिना चटणी तयार। ही तुम्ही भजी बरोबर, वडा, समोसा बरोबर खाऊ शकता किंवा सँडविच बनवताना ब्रेडला लावण्यासाठी सुद्धा वापरू शकता। चटणी अशी बनवा, सँडविचला लावून खा। कशी लागली ती मला माझा यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, त्यावरून मला कळेल। आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये। जय माताजी।